Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. उत्पल परिकरांचा ज्या प्रकारे अपमान केला जातो, मनोहर परिकरांच्या चिरंजीवाचा, त्यांची लायकी काय हे असं विचारलं आम्ही तर त्यांचं कर्तृत्व काय की परिकरांच्या कुटुंबाविषयी अशा प्रकारे तुम्ही बोलताय. तर माझी अशी भूमिका आहे, जर उत्पल परिकर, मला खात्री आहे उत्पल परिकरांना उमेदवारी त्यांना द्यावी लागेल. ज्या प्रकारे आमचा सगळ्यांचा दबाव आहे, उत्पल परिकरांचा नाही. आम्ही सगळे जे त्याच्या पाठीशी उभे राहिलो, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला उत्पल परिकरांचा विचार करावा लागतो आहे, तो केला जातो आहे दिल्लीमध्ये, हे पण तुम्हाला मी सांगतो. पण नाही झालं आणि उत्पल परिकर अपक्ष लढणार असतील तर सर्व राजकीय पक्षांनी मतभेद विसरून उत्पल परिकरांच्या मागे ठामपणे उभं राहावं अशी आमची भूमिका आहे. शिवसेना आणि एनसीपी खंय गोंयानूय इलेक्शनाक एकठांय. सीट शेअरिंगाचेर 18 जानेराक उलोवप जातले. सीट शेअरिंग फॉर्म्युला उलोवंक एनसीपीचो फुडारी प्रफुल्ल पटेल आसतलो. जसे सांगले वी रिस्पेक्ट मनोहर परिकर जी आणि ताचो चलो जर आमच्या पार्टीन येवंक शकता वी बी वेलकम. तो जर आयलो जाल्यार कितें तूं जागा सोडटा डेफिनेटली तातूंत कांय ना, इज नो क्वेश्चन अबाउट दॅट. काल एक्चुअली सोशल मिडियाचेर खूब अफवा पसरावपाचे प्रयत्न जाल्लो, पूण जशें म्हळें दीस इज अ पार्टी लेवल डिसिजन. हातूंत म्हजें कितें पर्सनल एम्बिशन बी तातूंत कांय पळोवपाचें ना. वी आर ऑल लॉयल पार्टी वर्कर्स. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.